नमस्कार, आम्ही सारे खवय्याच्या या भागात सगळ्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करतो. परवा झालं काय माहिती का, मी वर्तमानपत्र वाचत होतो, म्हणजे तसं रोजच वाचतो पण त्या दिवशी जरा आरामशीर वाचत होतो. तर वाचता वाचता मला एक लेख दिसला, डॉक्टरचा लेख होता आणि त्यात असं लिहिलं होतं की टॉमॅटो हे शरीराला अतिशय उत्तम. अर्थात टॉमॅटो मी तसंही खातोच रोज, पण आता हे वाचल्यानंतर मला अजून जोर चढला, हे सुरू केले 5-7 रोज. असं बरेच दिवस गेले त्यानंतर परत काय झालं, परत एकदा वर्तमानपत्र असंच आरामात वाचत असताना परत एक डॉक्टरचा लेख दिसला. म्हटलं काय आहे डॉक्टरचा लेख, त्याने असं लिहिलं होतं की टॉमॅटो शरीराला हानिकारक. म्हटलं अरे बापरे असं कसं, मग परत डिटेलमध्ये वाचलं, मग असं कळलं की टॉमॅटोने असं होतं, टॉमॅटोने तसं होतं, ॲसिडिटी होते, मग त्या बिया असतात त्या मग किडनीला त्रास होतो. गोंधळात पडलं, म्हणजे ॲक्च्युली डॉक्टर तसं गोंधळातच पाडतात आपल्याला, विथ ड्यू रिस्पेक्ट टू ऑल डॉक्टर्स. पण हा लेख वाचला आणि त्याचवेळी झालं होतं काय, बायकोने ना कांदा बटाटा आणि टोमॅटोचा रस्सा केला होता. आला का प्रॉब्लेम, झाले ना वांदे, माझे काही झाले नाहीत. मी म्हटलं चला एक घास खाऊन तर बघूया, पण त्यातही माझा प्रॉब्लेम असा आहे की एका घासावर माझा भागत नाही, एकदा सुरू केलं की मग ते सगळं संपवलं. नंतर मी विचार केला, म्हणजे मला एक शोध लागला, शोध असा लागला की शेवटी काय आहे, आपल्याला काय झेपतं ते आपल्याला स्वतःला शोधायला लागतं, ते डॉक्टर काही सांगत नाही, बरोबर की नाही. मग आपण असं करावं, सगळं खावं आणि दाबून व्यायाम कराव्यात, हाय की नाही, या दोन्ही गोष्टी कराव्यात. आपण खावं भरपूर आणि व्यायामसुद्धा भरपूर करावा, हाय की नाही. तर असंच वेगवेगळे पदार्थ चापण्यासाठी आणि मी कसे चापतो हे तुम्हाला दाखवण्यासाठी आज मी इथे बसलेलो आहे आणि वेगळे पदार्थ घेऊन आलेले आहेत एक गृहिणी, आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार. नमस्कार. आपलं नाव? मृणाल कुलकर्णी. मृणाल कुलकर्णी, आमच्या इंडस्ट्रीत सुद्धा एक मृणाल कुलकर्णी आहे, तुम्हाला कल्पना असेल. बरं, त्यांचं आणि तुमचं काही नातं? नावात संबंध, फक्त नाव साधारण. ओके, तुम्ही राहायला कुठे आहात? मी अशोक टॉवर म्हणून परळला जागा आहे, तिथे राहतो. बरं, आणि तुमचं लहानपण कुठे गेलं? जवळ मुंबईतच. सगळं मुंबईत? सगळं मुंबईत, शिक्षण वगैरे सगळं मुंबईत झालं माझं. कॉलेज कुठले? बालमोन. अरे बालमोनकर आले. आणि कॉलेज कुठलं? रुईया कॉलेज. रुईया कॉलेज. बरं, शाळेत असताना तुमचा आवडता खेळ कुठला होता? खेळ बॅडमिंटन. बॅडमिंटन खेळ नाही, रेग्युलर खेळायचे नाही पण मला आवडायचं. पण लग्नानंतर म्हणजे मोहन कुलकर्णी माझ्या मिस्टरांनी खूप मला प्रोत्साहन दिलं, त्यांनी मला गाणं शिकायला म्हणजे परवानगी दिली. मी गाण्याचे क्लास शिकत होते नाशिकला होतं आम्ही लग्नानंतर काही वर्ष, तर तेव्हा मी तिथे शिकत होते. त्याच्यानंतर आम्ही आफ्रिकेत होतो, जवळ युगांडाला 15 वर्ष मी आफ्रिकेत राहिले. नाशिक मधून तुम्ही जवळच गेलात युगांडा? एकदम. शिट्टीच्याच अंतरावर. हे कसं काय घडलं, एकदम तुम्ही नाशिकहून एकदम साऊथ आफ्रिका? साऊथ आफ्रिका, ईस्ट आफ्रिकेत होतो, युगांडा. तिथे मिस्टरांनी जॉब घेतला, तिथे कॉफी म्हणजे मयूर माधवानी म्हणून मुमताजचा नवरा आहे त्याची कंपनी होती, तिथे ते आधी सुरुवातीला जॉब करत होते. त्याच्यानंतर मग आम्ही जिंजा म्हणून एक छोटंसं गाव आहे युगांडामध्ये, युगांडाची राजधानी कंपाला, म्हणजे ते साधारण 1 तासावरती आणि त्याच्या पुढे अजून 2 तासावर मी एअरपोर्टपासून 2 तासावरती जिंजा हे गाव आहे, तर तिथे आम्ही 2 वर्ष राहत होतो. तर तिथे सुरुवातीच्या काळात म्हणजे 1995 साली मी गेले, तर त्यावेळेला म्हणजे खाण्याची आम्हालाही खूप आवड आणि काय काय करत बनवणं, तिथे अशा बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आणि आम्ही मिळून काही मिळत नाही. आता पावभाजी करायची तर पाव पण घरी बनवायला शिकलो आम्ही, करायला शिकलो. पाणीपुरी खायची. युगांडाची खाद्य संस्कृती आहे काय? आहे आहे म्हणजे आहे सगळीकडेच आहे. म्हणजे मला वेगळं असं काय वेगळं, तिथे राजमा म्हणजे तिकडची जी लोकल लोक आहेत ती राजमा म्हणून आपल्याकडे जो मिळतो तसं त्याला ते बीन्स म्हणतात तिथे, तर ते आणखीन मक्याचं जे पीठ असतं त्याचं तो असं उकड काढून करतात आणि ते त्यांचं रोजचं खाणं असतं. बरं, बीन्स आणि राज उकड, हा ती त्याच्याबरोबर की राईस बरोबर खातात. पण नॉर्मली सगळीकडे तुम्ही तिथल्या लोकल भागामध्ये हेच जास्त खातात. बरं, तिकडे मसाल्याचं प्रमाण किती आहे? मसाले मिळतात, भरपूर मिळतात, म्हणजे दालचिनी, लवंग, तिखट वगैरे? तिखट नाही, म्हणजे ते लोक तिखट खात नाहीत पण ते मसाल्याचे पदार्थ मिळतात, आफ्रिकेत तसे प्रसिद्ध आहे. नाही, आता या 15 वर्षाच्या वास्तव्यात तिकडच्या लोकांची काही ओळखी पालखी किंवा तिकडच्या लोकांना घरी बोलून जेवायला घालणं आणि मग थोडस तिकड लागलं वगैरे असं काही झालंय का? झालंय, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये काही एक काळ 2-3 गोरे काळे असे जेवायला यायचे घरी, तर त्यांच्यासाठी मग स्पेशल थोडे कमी तिखटाचे आणि मग काही म्हणायचं नाही नाही आम्हाला तिखट खाऊन बघू दे कसं, म्हणजे तिखट पदार्थ कसे लागतात, म्हणजे जरा पाणी प्यायला लागायचं, घाम फुटायचा पण आवडायचं सुद्धा त्या लोकांना. तुमच्या हातचे कुठले पदार्थ त्यांनी खाल्ले? म्हणजे असे आपले भारतीय भारतीयच पदार्थ.
बरं, आपल्या भारतीय जेवणाबद्दल त्यांचं मत काय आहे? त्यांना खूप आवडतं, ते म्हणतात की कितीतरी व्हरायटी तुम्ही प्रकार म्हणजे करू शकता जेवणामध्ये, तुम्ही एकच प्रकारची भाजी तुम्ही अनेक प्रकाराने करता, हे त्यांना खूप म्हणजे अप्रूप आहे त्याचं. आणि साधारण मराठी कुटुंब किती? 5-10-15 50 तरी. बर, चांगलं. म्हणजे काय, एकदा आपण परदेशात गेल्यानंतर मराठी असा विचार करत नाही, इंडियन कम्युनिटी असा विचार करतो. त्यांनी एकत्र येतो. आम्ही महाराष्ट्र मंडळ, मी आणखीन आमचे काही मित्रमंडळ आणि माय मिस्टर, आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे स्थापन केलं. वा वा, म्हणजे महाराष्ट्र मंडळ 50 फॅमिली, म्हणजे 100 लोक तरी आहेत. क्या बात आहे. चला, आज तुम्हाला इथे आपल्याला काहीतरी असं छान छान चमचमीत यम्मी आपल्याला खायला मिळेल. तर आपण आता किचनकडे जायचं का? हो सर, या. आमच्या खव्याने तुम्ही आज काय काय दाखवणार आहात? पालक छोले प्रकार दाखवणार आहे. पालक छोले आणि ओट्सची बिस्किट. ओट्सची बिस्किट, ओके. आपण पहिल्यांदा पालक छोले बनवतो. हे कुठे शिकलात तुम्ही? तिथे युगांडातच शिकले. बर, तिथे हे सगळं मुबलक आहे ना? हो, सगळं मुबलक. ओके, बरं. मला सांगता साहित्य काय काय? हे काय? ही बारीक चिरलेली मेथी आहे. ओके. हे 2 वाट्या उकडलेले छोले आहेत. बरं. पालकची प्युरी आहे, ब्लांच करून घेतलेली एका जोडीची. मिरचीचा ठेचा, 2 किसलेले कांदे, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र, चिंचेचा कोळ, म्हणजे 6 जिरं, लवंग, मोठी वेलची आणि तमालपत्र ह्याची पावडर केलेली आहे, जिरं आणि मीठ. ओके, साहित्य बघितले आता जाऊया कृतीकडे. पण तत्पूर्वी डोक्यात थोडासा गोंधळ आहे माझ्या, तो एकदा सांगा. हे आपण भिजून किती वेळ भिजवलेलं आहे? रात्रभर भिजत घातले. बरं, त्यात काही मीठ वगैरे काही घातलं नाही? मग काय, नुसतंच पाण्यात भिजवले आणि सकाळी मीठ आणखीन जिरं घालून उकडवले. अच्छा, रात्री भिजवून ठेवले आणि सकाळी मी कुकरमध्ये उकडवले. 2 शिट्ट्यांमध्ये होऊन गेलं? 3 शिट्ट्या. 3 शिट्ट्या. 3 शिट्ट्या कुकरच्या आणि एखाद दुसरी शिट्टी तुमची तुम्ही वाजवली तरी हरकत नाही, तसं काही आपल्यावर बंधन नाही आहे. ओके, आणि हे काय केले म्हणत तुम्ही? एक जोडी पालकाची ती ब्लांच करून घेतली, म्हणजे गरम पाण्यामध्ये पालकाची पानं टाकून ती 1-5 मिनिटं उकळून दिली आणि त्याच्यात थोडा सोडा टाकला, म्हणजे त्याचा हिरवा रंग तसाच कायम राहिलेला आहे. आणि मग ते मिक्सर, मग ते मिक्सरमधनं काढली आणि मग गाळून घेतले? नाही, गाळायची नाही, तशी असंच झाली. पण दांड्या काढा पालकाची, नाही दांड्यासारखं टाका, माती होईल सगळी. ओके, साहित्य बघितलेलं आपण. कृतीकडे जाण्यापूर्वी मला एक उत्सुकता अशी आहे की युगांडामध्ये तुम्ही स्थलांतर झाल्यानंतर तिथे गेल्यानंतर त्यांची भाषा, तुमची भाषा, तुम्ही एकमेकांशी बोलत कसं होतात? तिथे सगळ्यांना इंग्लिश यायचं, त्याच्यामुळे आम्हाला भाषेची तेवढी अडचण झाली नाही. तेल तापलेलं आहे. आपण काय बनवतो? पालक छोले. पालक छोले, ओके. मग मेथी काय करते मध्ये? मेथी ही अशासाठी, ते मेथीनी कडवटपणा असतो तर त्याच्यामुळे काही मुलांना साधारण नुसती मेथीची भाजी खात नाही, तर काही कडवळ ह्याच्यामध्ये घातल्यामुळे तर मेथीचा स्वाद चांगला येतो आणि मेथी पण कडवट लागत नाही आणि मेथी पण मुलं खातात. अच्छा, ओके. म्हणजे परत एकदा गंडवण्याची लाईन आहे. हो, ओके. आता काय करायचं? आपण तेल, पहिलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात पहिलं जिरं आणि तमालपत्र टाकायचं आहे. आपण जरा झणझणीत करूया ही भाजी. चालेल तुम्हाला तिखट? त्याच्यात हा किसलेला कांदा घालायचा. आणि तिकडे त्या देशाची सुबत्ता किंवा आर्थिक परिस्थिती किंवा तिकडच्या लोकांची? आर्थिक परिस्थिती तशी चांगली. ऍक्च्युली युगांडा ही ॲग्रिकल्चर लँड आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे काही समोर टाकाल ते उगवतो, त्यामुळे भरपूर. पण आता त्या तिथे केळी, अननस, पपई हे खूप छान छान मिळतात, पण तिथल्या लोकांना त्याचं महत्त्व आहे पण बरीचशी सडून जातात, पडतात. आता ती युरोपमध्ये वगैरे एक्सपोर्ट होतात. पिकतं तिथे विकत नाही असं सुद्धा असेल किंवा त्यांना माहिती नाही. तर हे झालेलं आहे, ह्याच्यात आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची, 1 चमचा. तिखट केलं तरी चालेल? चालेल ना. हो, त्यात आता बारीक चिरलेली मेथी घालायची. हो, गॅस कमी करायचा. हो, थोडा. मग मसाला आपण हा केलेला आहे तो घालायचा 1 चमचा. तिखट काय काय घातलं आपण? त्याच्यात लवंग, मोठी वेलची, 6 जिरं. आता पालकची प्युरी घालायची याच्यात. अजून चालेल, अजून थोडी. हां, बस. बस
पालक पण तब्येतीला चांगला रक्तवाढणीसाठी नंतर त्याच्यामध्ये लोह आयन चांगलं असतं त्याच्यामुळे मुलं नुसती पालकाची भाजी खात नाही तर ही असं केल्यामुळे खातील. हे झालेलं आहे आता आपण याच्यात उकडलेले छोले घालत ग्रेव्ही हवी असेल तर पाणी घालायचं नाहीतर घालू का थोडं पाणी. हो चालेल थोडं. बस हे जवळ रेडी टू सर्व झालं पटकन. हो आता फक्त चिंचेचा कोळ घालायचा राहिला. हा फक्त चवीलाच असेल. हो थोडा आंबट पणाला. रेडी टू सर्व. हो येस. ओके तुम्ही लिहून घ्या साहित्य आणि कृती. पालक छोले बनवण्यासाठी लागणारं साहित्य बारीक चिरलेली मेथी, दोन वाट्या उकडलेले छोले, पालक प्युरे, मिरचीचा ठेचा, दोन किसलेले कांदे, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र, चिंचेचा कोळ, शहा जिरं, लवंग, मोठी वेलची आणि तमालपत्राची पावडर, जिरं आणि मीठ. कृती: प्रथम एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरं आणि तमालपत्र घालावं, त्यामध्ये किसलेला कांदा, मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली मेथी आणि पालक प्युरे घालून मिश्रण परतून घ्यावं. त्यामध्ये मीठ, गरम मसाल्याची पूड, उकडलेले छोले, थोडस पाणी आणि चिंचेचा कोळ घालून परतून भाजी सर्व्ह करावी.